बेसनाचे लाडू तुम्ही सगळ्यांनी खूप प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे आवडीने खाल्लेले असतील, पण आज मी तुम्हाला बेसनाचे लाडू बनवायची एक छान अशी एक वेगळी पद्धत दाखवणार आहे। फक्त 2-3 साहित्यामध्ये असे छान खमंग टेस्टी असे बेसनाचे लाडू, अगदी मोतीचूरसारखे असे लाडू आपले तयार होणार आहेत। तर हे बघू शकता किती छान असे वाटतात ना मोतीचूर लाडूसारखे, अगदी सॉफ्ट नरम असे लाडू हे तयार झालेले आहेत बेसनापासून। तर चला बघूया याला लागणारं साहित्य आणि याला बनवायची कृती। ते बघा इथे मी काय काय वापरलेलं आहे तुम्हाला दाखवते। तर आज मी बेसनाचे लाडू तुम्हाला वेगळ्या प्रकारचे बनवून दाखवत आहे। तर इथे मी बेसन घेतलेलं आहे, बेसन पीठ। याच्यामधलं आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं आपण घेणार आहोत। त्यानंतर बघा इथे इलायची पावडर घेतलं आहे आणि इथे थोडेसे काजू एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत। तुम्ही ह्याबद्दल आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकता। इथे 1 वाटी साखरसुद्धा घेतलेली आहे मी। आणि हे बघा हे साजूक तूप घेतलं आहे थोडंसं, मध्ये 2-2.5 चमचे, आणि हे पाणी ज्याने आपल्याला चाचणी बनवायची आहे। तर चला आज बनवूया मस्तपैकी आज बेसनाचे एक वेगळ्या प्रकारचे लाडू। तर एका आता आपण इथे थोडंसं पाणी ठेवायचं आहे। हे बघा मी थोडं पाणी याच्यामध्ये ओतून घेते, म्हणजे 1 मोठा ग्लास पाणी अंदाज घेतलेला आहे मी। ते बघा एवढं पाणी वापरायचं आहे आपल्याला। 1 मोठा ग्लास पाणी वापरा, त्यामध्ये 1 वाटी किंवा अर्धी पाऊण वाटी साखर टाकायचं आहे। तुम्हाला जर गोड म्हणजे आवडत असेल तर तुम्ही साखरेचा प्रमाण जास्त करू शकता, आणि जर कमी आवडत असेल तर तिकडे कमी साखर वापरा। तर याच्यामध्ये थोडीशी इलायची पावडर टाकली आहे, याने खूप छान फ्लेवर येतो लाडूमध्ये आपल्या। ते आज मस्तपैकी तुम्हाला वेगळ्या प्रकारचे लाडू बनवून दाखवत आहेत मी। ते बघा थोडासा फ्रूट कलर मी टाकते आहे। ऑरेंज कलर असेल तर तुम्ही ऑरेंज कलर टाका, मी इथे थोडासा रेड कलर टाकलेला आहे कारण माझ्याकडे ऑरेंज कलर नव्हता। तर दोन्हीपैकी कोणताही कलर तुम्ही वापरू शकता, ह्याने पण एक मोतीचूर लाडूसारखा एक टेक्स्चर येतो, कलर इफेक्ट येतो मस्त। तर हे बघा आता इथे मी हे थोडं उकळत ठेवते चाचणी तयार होईपर्यंत। आपण इकडे एका पॅनमध्ये तेल तापत ठेवायचं आहे। तर इथे मी तेल तापत ठेवलं आहे, तुम्ही हवं तर तूपसुद्धा वापरू शकता तेलाच्या ऐवजी, पण मी तेल वापरते। तर ते तेल तापत ठेवलं आहे, जोपर्यंत आपलं तेल व्यवस्थित तापत नाही आहे चांगल्या प्रकारे तोपर्यंत आपण हे बेसन जे आहे हे थोडंसं बॅटर याचं करून घेऊया। बेसनाचे लाडू म्हणजे खूप प्रकारे होतात, तुम्हाला तर माहीतच असेल, खूप वेगवेगळ्या प्रकारे बेसनाचे लाडू आपण बनवू शकतो। तर आज अशी वेगळी पद्धत दाखवत आहेत, तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर बघा तुम्ही नक्की आज मी तुम्हाला वेगळी पद्धत दाखवत आहे बेसनाचे लाडूची। पण खाऊन तुम्हाला असं वाटतं ना की अगदी मोतीचूर लाडूसारखा इफेक्ट आला आहे, आणि खूप असं बेसनाच्या लाडवाचा असं जो आपण नॉर्मल बेसनचे लाडू खातो ना हॉटेलमध्ये आणून किंवा घरीसुद्धा बनवतो दिवाळीमध्ये, तशा प्रकारचे हे लाडू तयार होतात। ते हे बघू शकता इथे मी हे बेसन पीठ व्यवस्थित कालून घेते, मिक्स करून घेते। आपल्याला थिक बॅटर ठेवायचं आहे, काही पातळ करायचं नाही आहे, कारण ते मोतीचूरचे जे लाडू असतात त्याच्यामध्ये आपल्याला असं बारीक बारीक बुंदी पाडायला लागती, त्याला म्हणजे पातळ बॅटर लागतं बेसनाचं। इथे मी थोडंसं इलायची पावडर टाकून घेते उरलेलं, एक छान चव येईल याला मस्त। असं मिक्स करून घेते। हे असं घट असं थिक बॅटर बनवायचं आहे आपल्याला, काही पातळ बनवायचं नाही, कारण आपल्याला बुंदी वगैरे काही पाडायची नाही आहे, म्हणून आपल्याला घट बॅटर हवे आहे बघा अशा प्रकारे। ते थोडं 5 मिनटं ठेवून देते, तोपर्यंत बघते मी तेल व्यवस्थित आपलं गरम झालेलं आहे, तेल अगदी छान तापलेलं आहे। तर ह्याच्यामध्ये हे जे बेसन पीठ कालून घेतलं आहे ते आता सगळं असं थोडं थोडं करून टाकून घेते। इकडे तुम्हाला वाटेल की मी हा काय प्रकार करते, कळत नसेल तुम्हाला, पण तुम्ही बघत राहा फक्त पूर्ण व्हिडिओ, तुम्हाला नक्की कळेल। तर हे बेसन पीठ जे आपण कालवलेलं आहे ना, तुम्ही ह्याचा कुठलाही आकार द्या तेलामध्ये, ज्यावेळेस तुम्ही सोडताना बेसन पीठ कुठलाही आकाराची ह्याला शेप देऊ शकता, असं काही नाही ना आपल्याला हे भजे बनवायचे आहेत ना काय आपल्याला ज्या पुऱ्या बनवायच्या आहेत, फक्त आपल्याला हे जे बेसन पीठ आहे हे फक्त आपल्याला गोल्डन ब्राऊन कलरपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे। म्हणून कोणताही आकार पडू द्या, काही हरकत नाही, याला इग्नोर करा। तर आपल्याला फक्त हे फ्राय करायचं आहे छान असं, म्हणून मी जसा आकार येतो तसा पडून देते, कारण की आपल्याला फक्त हे ब्राऊन करायचं आहे, असं भाजून काढायचं छानपैकी तेलामध्ये। हे बघा
काही मॅटर करत नाही की आपण ह्याला गोलाकार दिला आहे का कसला दिला आहे, हे विचारच करू नका जास्त. फक्त आपल्याला याला चांगलं असं तळून काढायचं आहे, गोल्डन ब्राऊन. हे बघा असं रंग चेंज होईपर्यंत मस्त याला तळून काढायचं आहे. बघा याचा रंग चेंज झालेला आहे मस्त. आता हे हळूहळू काढून घेते. फक्त एवढंच आपल्याला याचं काम आहे इथे. म्हणून बेसन पीठ कसंही टाका तुम्ही तेलामध्ये. हे बघा हे असं काढून घ्यायचं आहे, फक्त आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर आज मी तुम्हाला खूप असं मस्त वेगळा प्रकार दाखवत आहे बेसन पिठापासून लाडू तयार करायचा. पण ज्यावेळेस तुम्ही असं ट्राय करताना तर इतके छान आणि भारी टेस्टी लाडू तयार होतात ना, तुम्ही नेहमी असे करून ह्याचा आस्वाद घेऊ शकाल. बघा हे असं टाकायचं, जसं पडेल तसं पडून द्यायचं, काही हरकत नाही. आपल्याला हे फक्त फ्राय करून काढायचे. हे बघा हे असं सगळीकडून चारी बाजूने जितकं होईल तितकं टाकून घ्या. हे बघा मी चारी बाजूने टाकून घेतलेलं आहे. आता हे परत एकदा मी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे सुद्धा मी फ्राय करून घेते थोडं तेलामध्ये. हे बघा ह्याचा रंग चेंज झाला की आपल्याला हे सुद्धा काढून घ्यायचं आहे. बघा हे एक साईड याची छान अशी व्यवस्थित कडक झालेली आहे, म्हणजे फ्राय झालेली आहे मस्त. हे असं याचा रंग चेंज झाला की याला लगेच काढून घ्यायचं आहे. काही जास्तसुद्धा लाल करायचं नाही आपल्याला. थोडंसं याच्यामध्ये कडकपणा आला की लगेच हे काढून घ्यायचा. चण्याची डाळ जी असते ना ती भिजूनसुद्धा तुम्ही हे अशा प्रकारे लाडू करू शकता. ते सुद्धा लाडू मी तुम्हाला दाखवून लवकरच. आणि काल मी माझ्या चॅनलवर नारळाचे लाडू दाखवलेले आहेत, तर तुम्ही नक्की जा. आणि व्हिडिओ अपलोड झालेला आहे तर तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघा. हे बघा आता चांगला असा रंग चेंज झालेला आहे. आता हे मी काढून घेते. बस असा एवढा टेक्स्चर हवा आहे आपल्याला ज्यावेळेस आपण फ्राय करू त्यावेळेस. फक्त इतका म्हणजे गोल्डन ब्राऊन थोडा रंग चेंज झाला की लगेच ह्याला आपण काढून घ्यायचं आहे. हे बघा मी गॅस केलेला आहे बंद. आता हे काढून घेते. गरम तेल आहे अजून उकळते, पण मी गॅस बंद केलेला आहे. आता हे एक एक काढून घेते. थोडंसं गरम तेलामध्ये थोडं असं मिक्स करून घेते. हे असं एक एक करून व्यवस्थित काढायचं आहे. सगळं काढून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा इथे मी सगळं काढून घेतलेलं आहे व्यवस्थित. हे बघू शकता कुठलाही आकार आलेला आहे, काही हरकत नाही आहे. काही विचार करायचा नाही जास्त, फक्त फ्राय करा तुम्ही मस्त असं. आणि बघा याचे लाडू किती छान होतील आता तयार. हे बघा असं तुटेन असं कडक मस्त बनवायचं कुरकुरीत. हे बघा असं अगदी कडक पण नाही बनवायचं, थोडंसं जास्त नाही बनवायचं. हे बघा आता हे झालेलं आहे मस्त आपलं तयार. तर आता मी हे घेते मस्तपैकी वाटून मिक्सरमध्ये. हे बघा आता मी याच्यामध्ये हे टाकून घेते एक एक करून. हवं तर तोडून तोडून तुम्ही बारीक याचे पीस करून सुद्धा टाकू शकता. हे बघा मी तोडून टाकत आहे. हे बघा आता तुम्हाला कदाचित लक्षात आलं असेल आता मी ह्याचं काय करणार आहे. ह्याचं मस्त असं बारीक असा किस करून घेणार आहे. तुम्ही फक्त बघत राहा. हे बघा सॉफ्ट आहे, जास्त काही कडक केलेलं नाही आहेत मी. हे अशा प्रकारचे लाडू ना खूप टेस्टी बनतात, खायला खूप भारी लागतात. नक्की ट्राय करा तुम्ही. आता हे मस्तपैकी आता मी हे बघा बघितलं का आता तुम्ही. बघा किती छान असं मोतीचूरचा इफेक्ट झालेला आहे आपल्या लाडूमध्ये. मस्त असं गोल्डन ब्राऊन असं छान मस्त फ्राय केलेलं आहे आपण हे बेसन पीठ. हे बघा किती छान सुटसुटीत मोकळं आणि दाणेदार मस्तपैकी असं झालेलं आहे आपला बॅटर तयार. तर बस ह्याच्यासाठीच आपल्याला ते बेसन पीठ असं फ्राय करून घ्यायचं होतं, कारण आपल्याला ते मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तर आपली इथे झाली आहे चाचणी तयार. मस्त साखर पूर्णपणे विरघळून गेलेले आहे. हे जे काजूचे मी बारीक काप केले ते टाकून घेते. त्यानंतर तुम्ही हवं ते ड्रायफ्रूट याच्यामध्ये टाकू शकता. आता हा जो आपला बेसन पिठाचा जो चुरा आहे तो सगळा याच्यामध्ये टाकून घ्यायचा. हे अशा प्रकारे लाडू बनवून बघा एकदा. इतके भारी चवदार आणि खमंग टेस्टी बनतात, खूप छान. हे असं गोड चाचणीमध्ये आपण मस्त याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचे. सतत असं मिक्स करत राहायचं आहे.
हे बघा, आणि हे तूप आपल्याला हे छान अशी लाडूमध्ये टेस्ट येणार आहे. हे बघा, आता मिक्स करून घेत आहे व्यवस्थित मी. हे हळूहळू एकदम घट्ट बॅटर तयार होणार. ह्याच्यामध्ये आपण साखर टाकली, इलायची पावडर टाकलेलं आहे मस्तपैकी, आणि आता तूपसुद्धा ॲड केलेलं आहे. हे बघा किती छान असं मस्त नरम सॉफ्ट आपला बॅटर तयार झालेला आहे. बस आता आपण थोडा वेळ याला परतून घ्यायचं आहे. हे हळूहळू जसं जसं हे गरम होत राहील तसं तसं हे बॅटर जे आहे ते घट्ट होत राहणार. हे बघा मस्तपैकी आता आपला बॅटर जो आहे तो घट्ट होत आहे, कुठेही चिटकत नाही आहे. म्हणजे आपला जो बॅटर आहे तो व्यवस्थित झालेला आहे. हे बघू शकता. हे अशा प्रकारे बनवायचं. असं मिक्स करत राहायचं जोपर्यंत थोडा याच्यामध्ये थिकपणा येत नाही तोपर्यंत हे मिक्स करत राहायचं. खूप छान आणि टेस्टी लाडू तयार होतात याचे. हे बघा झाला आहे मस्तपैकी. आता आपला हा जो बॅटर आहे तो व्यवस्थित तयार झालेला आहे. इथे आपण गॅस करायचा आहे बंद आता, आणि याला थोडा वेळ करायचं आहे थंड, कारण हे गरम आहे आणि गरमागरम आपल्याला काही लाडू बांधता नाही येणार. म्हणून आता बघा व्यवस्थित झालेलं आहे टेक्स्चर सगळं. बघा कढाईमध्ये अजिबात कुठेही चिटकलेलं नाही आपलं बॅटर, म्हणजे आपला बॅटर व्यवस्थित झालेला आहे तयार. हे बघू शकता. हे असे लाडू नक्की बनवा तुम्ही, एकदा ट्राय करून बघा. तर चला आता मी हे काढून घेते. हे कढाईमधून असं बघा व्यवस्थित कसं अलगद पडून गेलेलं आहे, कुठेही बघा कुठेही चिटकलेलं नाही आहे, व्यवस्थित झालेला आहे आपला बॅटर तयार. आता मी थोडंसं याला थंड करून घेते, कारण हे गरम आहे. थोडं थंड झालं की थोडा अजून घट्टपणा याच्यामध्ये येईल आणि आपल्याला लाडू असे व्यवस्थित बांधता येतील. तर थोडा वेळ देते मी याला. हे बघा झालं आहे थंड. आता मस्त हाताला तूप किंवा बटर वगैरे लावून तुम्ही, हे तूप लावलेलं आहे मी हाताला थोडंसं, कारण आपण तूप ॲड केलेलं आहे. हे असे लाडू बांधायचे एक एक करून. असे तुम्हाला हवा तसा लहान मोठा आकार तुम्ही देऊ शकता लाडूला. तर खूप चवदार आणि टेस्टी लाडू बनतात. आणि हे झाले की याला थोडा वेळ द्यायचा, रूम टेम्परेचरमध्ये याला थोडा वेळ द्यायचा, आणि त्यानंतर याला मस्त नरम सॉफ्ट असे लाडू तुम्ही खाऊ शकतात. हे बघा हे असं गोलाकार द्यायचा मस्त याला छानपैकी, आणि याच्यावर ड्रायफ्रूट्स टाकायचे. हे बघा इथं थोडं आहे पडलेलं, तेच घेते, नंतर लावू शकते नंतर. हे बघा असं लावायचं. हे बघा असं लाडू आपला बघा कसं परफेक्ट मोतीचूरसारखा झालेला आहे. बघा बेसनाचा लाडू आहे हा, पण वाटतं आपल्याला मोतीचूरचा लाडू. हे सगळं एक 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 करून हे एक एक करून असं मस्त बांधायचं. हे असं हळूहळू एक एक करून सर्व लाडू घ्या बांधून, आणि तूप लावायचं हाताला, मस्त चव येते छान. हे बघा हे बघा किती सॉफ्ट नरम आणि लसलशीत असे. बघा अगदी तोंडामध्ये ज्यावेळेस तुम्ही खाताना अगदी सॉफ्ट नरम असे इरगळून जाण्यासारखे लाडू आपले तयार झालेले आहेत. बघा हे इतके लाडू मी बांधून घेतलेले आहेत. हे बघा तुम्हाला दाखवते. बघा किती छान आपले लाडू जे आहेत ते तयार झालेले आहे सॉफ्ट खाण्यासाठी. त्याला मी थोडा वेळ देणार आहे, आणि त्यानंतर मग मी याचा आस्वाद घेणार आहे छानपैकी. हे बघा. तर तुम्हाला जर असं बेसनाचे लाडूचा हा प्रकार आवडला असेल तर तुम्ही नक्की असं ट्राय करा. खूप छान टेस्टी आणि खमंग असे लाडू तयार होतात. हे बघू शकता. हे बघा इकडे वाटतंय का आपण हे घरी बनवलेले आहेत असं वाटतंय. मोतीचूरचे लाडू आपण आणलेले आहेत, पण हे आहेत आपले बेसनाचे लाडू, पण एक वेगळ्या पद्धतीने तयार केलेले. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ.